नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओमध्ये मी कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जो तुम्ही सुरुवातीचा थंबनेल अर्थात हरभरा फुगवण अवस्था कशा पद्धतीने करता येईल किंवा घाट्यांची संख्या वाढवता येईल, वजन वाढवता येईल, उत्पन्न वाढवता येईल, त्यासाठी निश्चितच आपण या व्हिडिओमध्ये एक थोड्याशा वेळामध्ये साधारणपणे 2 ते 3 मिनिटांमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू की हरभरा फुगवण अवस्था कशा पद्धतीने करणं गरजेचं राहील, त्यासाठी कोणकोणत्या स्प्रेच्या माध्यमातून आपण हरभऱ्याचं फुगवण असेल, वजन वाढवणं असेल, तर कोणत्या स्प्रेच्या माध्यमातून करू शकतो, त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहाल अशी एक अपेक्षा आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपले या कृषी मित्र निलेश थोरात युट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला या ठिकाणी आपल्याला विसरायचं नाही. आणि हा मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांसोबत तुम्ही पाठवू शकता. त्याचबरोबर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सांगायचं असेल, काही सुचवायचं असेल, तर निश्चितच आपल्या या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, आपलं जे हरभरा पीक आहे, हे हरभरा पीक आपण चांगल्या पद्धतीमध्ये करत असताना या साधारणपणे 3 साडेतीन 4 महिन्यामध्ये आपलं हरभरा पीक चांगल्या पद्धतीमध्ये निघतं, तर या 2.5 महिन्याच्या पुढे ज्या वेळेस आपल्याला फुलांची संख्या लागेल, ज्या फ्लावरिंग स्टेजमध्ये फुलांची संख्या कशा पद्धतीने वाढवता येईल, उत्पन्न कशा पद्धतीने वाढवता येईल, त्यासाठी जे स्प्रे आहेत ते स्टेप बाय स्टेप आपण मागील व्हिडिओमध्ये दिले आहेत ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर आपल्याला जे फुगवण अवस्थेमध्ये कोणकोणत्या यांचा आपल्याला जे की टॉनिक असेल, फुगवण अवस्था असेल, या कोणकोणत्या औषधांचा वापर करण्यासाठी निश्चितच आपण एक छोट्याशा वेळामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, जे फ्लावरिंग स्टेजमध्ये असेल तर फ्लावरिंग स्टेजमध्ये आपण फवारे दिली आहे तरी सुद्धा या ठिकाणी फुलांची संख्या वाढवण्यासाठी या ठिकाणी आपण मार्केटमध्ये अवेलेबल असणाऱ्या फंटॅक प्लस या पीजीआर मॉलिक्युलचा या ठिकाणी आपण वापर करून घ्यायचा. कोरोमंडल कंपनीचं हे पीजीआर मॉलिक्युल आहे, फंटॅक प्लस या ठिकाणी जर वापर तर चांगल्या पद्धतीने फुलं निघणार आहे. फुलं निघाल्यानंतर मित्रांनो, पुढील जी फवारणी असेल निश्चितच या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आळ्याची आपल्याला कुठंतरी दिसून येणार आहे, तर या ठिकाणी निश्चितच प्लॅथोरा असेल किंवा या ठिकाणी सिजंटा कंपनीचा अँप्लिगो असेल, या ठिकाणी 2 मॉलिक्युलपैकी 1 मॉलिक्युल आपण या ठिकाणी वापरत आहोत. त्याचबरोबर बुरशीनाशकमध्ये एक साध्यात साधा आपलं 22 स्टेज जरी पुन्हा एकदा रिपीट केला तरी या ठिकाणी चांगलं आहे. त्याचबरोबर आता घाट्यांची संख्या दिसत आहे, ते निश्चितच या ठिकाणी फुगवण होणं खूप आवश्यक आहे, तर निश्चितच या ठिकाणी डबल जो गोदरेज कंपनीचा या ठिकाणी डबल आहे हा डबल वापरू शकतो. त्याचबरोबर कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा सायझर हा एक प्रोडक्ट आहे, तो या ठिकाणी वापरू शकतो. त्याचबरोबर एशियन कंपनीचा या ठिकाणी कॅब्रियन सुपर आहे. त्याचबरोबर लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये ह्या 3 मॉलिक्युलपैकी आपण कोणताही 1 मॉलिक्युल या ठिकाणी वापरणार आहोत. त्याचबरोबर खतांच्या माध्यमातून जर स्प्रे करायचं ठरलं तर निश्चित या ठिकाणी शेवटच्या जी फवारणी असेल तर निश्चित या ठिकाणी आपण 0050 असेल किंवा पोटॅशियम सोनाइट या ठिकाणी या फर्टिलायझरयुक्त ग्रेडचा फवारणीच्या माध्यमातून जी 1 किलो पॅकिंग आहे तीच वापरायची आपल्याला, तर या फवारणीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करू शकतो. साधारणपणे एकरी 160 ते 200 लिटर पाणी होणं अपेक्षित आहे. या फुगवण अवस्थेमध्ये जर ही फवारणी केली गेली तर निश्चितच आपल्याला घाट्यांची संख्या असेल, त्याचबरोबर दाणे भरणं असेल, वजन असेल, आपल्याला मिळालेली जी फुगवण असेल सायनी चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे निश्चितच आपल्या या ठिकाणी आपल्याला उत्पन्न चांगल्या पद्धतीमध्ये वाढून दिसून आलेलं दिसणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी पुन्हा मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न करेल, कीटकनाशकमध्ये प्लॅथोरा आहे किंवा बॅराझाइड किंवा ॲप्लिगो या 3 मॉलिक्युलपैकी आपण या ठिकाणी कोणताही एक वापरू शकतो. त्याचबरोबर बुरशीनाशकमध्ये या ठिकाणी 22 स्टिंग येणार आहोत की जेणेकरून येणारा करपा वगैरे असेल ते येणार नाही, म्हणून या ठिकाणी 22 स्टिंगचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर तिसरी स्टेज असेल तर या ठिकाणी फुलांची संख्या जर वाढवायची असेल तर निश्चितच या ठिकाणी फंटॅक्लसचा आपण वापर करणार आहोत. त्याचबरोबर जर फुगवण थोडीशी चांगल्या पद्धतीमध्ये जर दिवस जर पुढे मागे ढकलले असेल तर निश्चितच यामध्ये लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये गोदरेजचं डबल आहे. त्याचबरोबर कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा सायझर आहे. त्याच्यानंतर एशियन कंपनीचा कॅब्रियम सुपर आहे. या 3 मॉलिक्युलपैकी एक ठिकाणी आपण वापरणार आहोत. तर या चांगल्या पद्धतीमध्ये याचा स्प्रेच्या माध्यमातून करून त्याचबरोबर ज्या फर्टिलायझरयुक्त ग्रेड आहे अर्थात 0050 असेल किंवा पोटॅशियम सोनेट आहे या दोन्हींपैकी एक या ठिकाणी आपल्याला वापरायचे. तर मित्रांनो, ही जर फवारणी केली तर चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला हरभरा फुगवण अवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये झालेली दिसेल. त्याचबरोबर आपल्या हरभऱ्यांचं घाटे म्हणतो आपण त्याला, त्याचं वजन सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढलेलं दिसेल, उत्पन्न चांगल्या पद्धतीने आलेलं दिसेल आणि विशेषतः आळे सुद्धा कंट्रोल झालेलं दिसेल, त्यामुळे आपलं उत्पन्न हे 100% या ठिकाणी वाढलेलं दिसून आलं.
मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक 2 ते 4 मिनिटांमध्ये हा हरभरा फुगून अवस्था आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि निश्चितच तो तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या युट्यूब चॅनलचा सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही. आणि हा आपल्या हा व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा पाठवा, आपले जे शेतकरी बांधव असेल त्यांना सुद्धा पाठवा. त्याचबरोबर आपल्याला काय सांगायचं असेल, काय सुचवायचं असेल तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.